नमस्कार, डिजिटल प्रभातमध्ये मी विष्णू सानत सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. दैनिक प्रभात आणि डिजिटल प्रभातच्या माध्यमातून पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरातील यशस्वी व्यक्तिमत्व आणि त्याबरोबर संस्थेची यशस्वी वाटचाल याची यशोगाथा मालिका सुरू केलेली आहे. माझ्यासोबत आहेत उद्योगनगरीतील म्हणजेच अर्थातच पिंपरी चिंचवडमधील लघु उद्योग संघटनेचे अध्यक्ष संदीप बेलसरे सर माझ्यासोबत आहेत. सर, डिजिटल प्रभातमध्ये आपलं स्वागत. सर, कशी आपली जी लघु उद्योग संघटना आहे तिची स्थापना कधी झाली, तिची सुरुवात कुठून झाली होती, थोडक्यात सांगा ना. पिंपरी चिंचवड लघु उद्योग संघटनेची स्थापना ही सन 1980 साली आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय तात्या सपकाळ यांनी कुदळवाडी येथून केलेली आहे. 1980 नंतर आज तगायत बरेच अध्यक्ष आणि सेक्रेटरी वगैरे आपल्या संघटनेला लाभलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जाईल सुरेश तात्या मेत्रे, नितीन बनकर आणि त्याच्यानंतर मी, असं आजपर्यंत आम्ही संघटनेचं काम करत आलेलो. सर, काय अडचणी येतात संघटनेचं काम करत असताना, म्हणजेच कामगाराचे प्रश्न असतात, उद्योजकाचे असतात, बऱ्याचशा अडचणी असतात, कसं काम केलं जातं एकंदरीत? संघटनेची सुरुवात ही उद्योजकांना, लघु उद्योजकांना ज्या काय अडचणी येतात म्हणजे शासन दरबारी जे काय प्रलंबित प्रश्न असतात, ज्यामुळं आज किंवा पहिल्यापासून उद्योजकांना जो त्रास होत होता, तर ते सोडवण्यासाठी संघटनेचे आपण त्यावेळेस तात्या सपकाळ आणि इतर आमचे जे त्यावेळेसचे सभासद असतील, प्राधिकारी असतील, त्यांनी जी सुरुवात केली, त्यावेळेस बरेच जटिल प्रश्न होते. म्हणजे विजेच्या बाबतीतचा प्रश्न होता, MSEBचं खूप मोठे प्रॉब्लेम होते त्यावेळेस MLDCमध्ये आणि आपल्या आजूबाजूचा तवडे कुदळवाडी इथला परिसर हे खूप जटिल हा MSEBचा एक प्रश्न होता. त्याचबरोबर त्यावेळेस जकात हे जे कॉर्पोरेशनकडनं जकात घेतली जायची त्याच्या बाबतीत खूप लघु उद्योगांना त्रास होता त्या जकातीचा. यामधनं आपल्याला कुठनं बाहेरनं मटेरियल येऊन आणून काम करायचं असेल किंवा आपलं मटेरियल बाहेर पाठवायचं असेल आपल्या हद्दीच्या बाहेर, तर डिपॉझिट भरायला लागायचं, तर डिपॉझिटसुद्धा परत आपल्याला वेळेवर मिळायचं नाही. अशा एक ना अनेक असे प्रश्न होते त्यावेळेस. म्हणजे तत्कालीन 1980 जवळपास GST चालू उस्तोर, त्यानंतर LBT आला, वॅट संपल्यानंतर, ह्या प्रश्नांवरती आणि शासन दरबारी जे काही कामगार कायदे असतील, त्याचबरोबर माथडीचे प्रश्न आहेत. आज सगळ्यात मोठा प्रश्न आज उद्योजकांसमोर आज आहे, तर माथडीचा एक जटिल प्रश्न आमच्यासमोर आहे. या दृष्टीने संघटना आजपर्यंत काम करत आलेली आहे. त्याचबरोबर आता एक गेले 2008 नंतर आपण बघितलं तर एक शास्तीकर हा तवडे कुदळवडी ह्या रेड झोन असलेल्या भागामध्ये शास्तीकर लावण्यात आलेला आहे महापालिकेकडनं. आणि म्हणजे आजच्या आपला जो कर आहे घरपट्टी आपण म्हणतो किंवा प्रॉपर्टी टॅक्स, त्याच्या तिप्पट आज शास्तीकर हा उद्योगांना लागून आलेला आहे. तर हा प्रश्नसुद्धा आपण गेले जवळपास 2012 नंतर हाताळतो आहे. पण आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे कुठल्या राजकीय पार्श्वभूमी आपल्यामध्ये न जाता, कुठल्या राजकीय अजेंडा आपण न घेता, कुठल्याही सरकारने आत्तापर्यंत हा प्रश्न यशस्वीपणे आत्तापर्यंत सोडवलेला नाही आहे. ह्याच्यामुळं आज तवडे कुदळवडी या भागातील अक्षरशः म्हणजे भीतीदायक वातावरण आहे. कॉर्पोरेशनचे लोक रोज जाऊन किंवा दर 2-3 दिवसांनी जाऊन लोकांना अक्षरशः हॅरेस करत आहेत की तुम्ही शास्तीकर भरा नाही तर आम्ही तुमच्या कंपनीला सील लावू. तर ह्या प्रश्नावरती आज जे नवीन सरकार आलेलं आहे ह्यांनी याच्यावरती स्टँड घेऊन शास्तीकर हा पूर्णतः उद्योजकांना आणि औद्योगिक आस्थापनांना लागलेला शास्तीकर पूर्णपणे रद्द करावा 100% पूर्वलक्षी प्रभावानी, ही आमची प्रमुख आत्ता मागणी आहे. सर, सुरुवातीच्या काळात संघटनेला पायाभूत सुविधापासून तर म्हणजे सर्वच मोर्चे बांधणी करावी लागली होती, पण आता आपली संघटना मुरली आणि उद्योग पण पिंपरी चिंचवडमध्ये मुरलेले आहेत, काय अडचणी आहेत मुरलेल्या स्थितीमध्ये आता? नाही, आपण आता जर तसं बघितलं 1980 साली जी तुम्ही म्हणता पायाभूत सुविधा, ते पायाभूत सुविधांची आज पण आपल्याला वानव आहे. म्हणजे आपण आज जे म्हणतो की पिंपरी चिंचवड एक औद्योगिक नगरी आहे, औद्योगिक नगरी आज जे काय पिंपरी चिंचवडचा विकास झालेला आहे तो आहे MIDCतल्या आणि आजूबाजूच्या उद्योजकांच्या मेहनतीमधनं हा विकास झालेला आहे. आणि उद्योजक हा असा म्हणजे घटक आहे समाजामधला जो सगळे जवळपास सगळे नियम पाळून जेवढे शासकीय कर आहेत सगळे भरून आज रोजगार निर्माण करून रोजगार देतो लोकांना. पण त्याच्याकडे सगळ्यात मोठं दुर्लक्ष हे पिंपरी चिंचवड महापालिकेकडनं होत आहे. कारण आज पण आपण MIDCमध्ये आणि तळोडे कुदळवाडी मोशी इतर भागामध्ये जर आपण बघितलं तर अंतर्गत रस्तेसुद्धा नीट नाही आहेत, पथदिवे चालू नसतात. आता हे झाले कॉर्पोरेशनकडचे विषय, परत पाणी पुरवठा जो आहे MIDCकडनं आपल्याला पाणी पुरवठा होतो तो पण आपल्याला नीट आज होत नाही.
हा म्हणजे एवढं वर्ष आज तुम्ही म्हणता की संघटना आज एवढं वर्ष काम करते, पायाभूत सुविधा बऱ्यापैकी आपण मागे 5 वर्षापूर्वी आपण प्रश्न मिटवला रोडचा आणि हे, पण 5 वर्षानंतर परत कुणी कुठला रोड परत दुरुस्त केलेला नाही. आज MIDC मध्ये 4 मोठे रस्ते नीट करतायत, ती चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह बाबी की तुम्ही 100 कोटी रुपये खर्च करून MIDC तले 4 प्रमुख रस्ते जे आजूबाजूच्या एरियाला जोडले जातात ते तुम्ही चांगले करताय, ह्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत मनपाचे, आपले पिंपरी निंदोड महानगरपालिकेचे. पण आज आमची मागणी की अंतर्गत जे रस्ते आहेत त्याच्यावर कुणीच लक्ष देत नाही आहे. गेले 4-5 वर्ष आम्ही पाठपुरावा करतो आहे, म्हणजे इथल्या पदाधिकाऱ्यांकडे पण करतो आहे आणि अधिकाऱ्यांकडे पण करतो आहे. 4 वर्षापासून आम्हाला 10 कोटीचं तुमचं अंतर्गत रस्त्यासाठी टेंडर मंजूर झालं आहे असं आम्हाला सांगण्यात येतं आहे, पण आमच्या इथं कुठेही आजपर्यंत नवीन रस्ता अंतर्गत होताना दिसत नाही आहे. त्याचबरोबर एक मोठी अडचण आमच्यासमोर जी आहे की आज MIDC मध्ये कुठल्याही प्रकारचं ड्रेनेज सिस्टम नाही आहे पहिल्यापासून. म्हणजे आज आपण जर बघितलं तर MIDC ची स्थापना साधारण इथं 1970 इथं उद्योग वाढीला लागलेले आहेत आणि आजपर्यंत आज MIDC मध्ये जवळपास 3,500 प्लॉट MIDC नी वाटप केलेले आहेत आणि पूर्ण MIDC मध्ये आज जर आपण बघितलं 7-8,000 उद्योग कार्यरत आहेत. तर कुठल्याही प्रकारचं आज आपल्याला म्हणजे ड्रेनेजची सिस्टम नाही आहे. तर ह्या बाबतीत आम्ही MIDC च्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही 1984 आम्ही महापालिकेकडं सगळे MIDC मधल्या इन्फ्रास्ट्रक्चर पुरवण्याचं काम आम्ही हँडओव्हर केलेलं आहे, तुम्ही ते कर गोळा करतायत त्यांनी केलं पाहिजे. महापालिकेकडे गेल्यावर ते म्हणतात की हे आमचं काम नाही आहे, एवढा मोठा खर्च आम्ही करू शकत नाही. म्हणजे आज आमच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलामध्ये महिला शुद्धीकरण आणि महिला प्रवाह कर लावूनसुद्धा आम्हाला आज कुठल्या प्रकारची ड्रेनेज सिस्टम नाही आहे, कुठल्या प्रकारचं सुएज ट्रीटमेंट प्लांट नाही आहे, कुठल्या प्रकारचं CETP प्लांट. CETP म्हणजे जे आज रसायन मिश्रित जे पण काय आमच्याकडे पदार्थ कुठं निघत असतील तर त्याच्यावरती ट्रीटमेंट करण्याचं कुठलंही आज साधन आमच्याकडे नाही आहे. आणि याचं खापर आजसुद्धा पूर्णपणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा पर्यावरण विभाग हा पूर्णपणे उद्योजकांवर फोडतो की जे काय नदीमध्ये प्रदूषण होते ते उद्योजकांमुळे होते. म्हणजे आज आम्ही एवढं भरभरून पिंपरी चिंचवडच्या विकासामध्ये भरभरून योगदान देऊनसुद्धा आज आम्हाला परत कॉर्पोरेशन किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा पर्यावरण विभाग आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतोय, हे कुठपर्यंत खरं आहे याची तुम्ही चौकशी करा. आणि खरंच उद्योजक जर उद्योजकांमुळेच प्रदूषण होत असेल दोन्ही नद्यांचं पवनचं आणि इंद्रणीचं तर आम्ही तुम्ही CETP प्लांट आम्हाला द्या, आम्ही तो चालवायला तयार आहे. निश्चित सर, तुमचा एकंदरीतच रोख महानगरपालिकेच्या उदासीनतेकडे पर्यावरण विभाग असो किंवा महानगरपालिकेचा प्रशासकीय विभाग आहे. सर, राज्यभरातून आणि देशभराच्या विविध भागातून लाखोच्या संख्येने कामगार इकडे येतात, मोठ्या आशेने येतात आणि उद्योजकावर त्यांचं पोट असतं. काय स्थिती आज बोललं जात आहे की उद्योजकाची खूप मंदी आहे, लोकांना वापस जावं लागतं आहे, खरी परिस्थिती काय? नाही, आज आपण असं बघितलं तर गेल्या 2018 नोव्हेंबरपासून आता पिंपरी चिंचवड हे प्रामुख्याने औद्योगिक नगरी जी काय झाली ते टाटा मोटर्स असेल, बजाज ऑटो असेल, फोर्स मोटर असेल, या वाहन निर्मिती कंपन्यांमुळं आणि त्यानंतर इंजिनिअरिंगमध्ये थर्मॅक्स आहे, अल्फा लवाल आहे, थायसन ग्रुप आहे, यासारख्या कंपन्यांमुळं नावावर उपलब्ध आले. आज बहुतांश जे लघुउद्योजक आहेत ते या वाहन उत्पादक कंपन्यांना सप्लाय करतात, म्हणजे मध्यम उद्योजक त्या वाहन उत्पादक कंपन्यांना सप्लाय करतात आणि लघु आणि सूक्ष्म उद्योजक हे त्या मध्यम उद्योगांना सप्लाय करतात. तर गेल्या 2018 नोव्हेंबरपासून अशी परिस्थिती आहे की वाहन उद्योगाची वाटचाल ही मांदवलेली आहे. म्हणजे 2018 नोव्हेंबर ते ह्या वर्षी जर आपण बघितलं तर जवळपास वाहन विक्रीमध्ये 50% घट झालेली आहे आणि ती सातत्याने दिसून येते. म्हणजे नोव्हेंबर 2018 10% झाली असेल तर मार्चमध्ये ती 25% गेली. मार्च इयर एंड असूनसुद्धा ज्या काळामध्ये आपले वाहन सगळ्यात जास्ती विक्री होतात त्या काळात पण विक्री झाली नाही, फक्त दिवाळीमध्ये जरा ह्या परिस्थिती सुधारली, वाहन विक्री मागच्या वर्षी झाली त्या तुलनेमध्ये तेवढीच झाली, पण त्यानंतर परत आता 2 महिने बघितलं तर परत वाहन विक्री ही मंदवलेली आणि 50% परत त्यामध्ये घटालेली. तर ही परिस्थितीचा मोठा फटका इथं काम करणाऱ्या मध्यम आणि लघु उद्योजकांना बसलेला आहे. सर, एकंदरीतच आता लघु उद्योगांना जर चालना दिली तर देशाच्या आर्थिक स्थितीला चालना मिळणार आहे, ताकद मिळणार आहे. तर त्या दृष्टीने अशा कुठल्या तुमच्या अपेक्षा आहेत की त्या करणं गरजेचं आहे, प्रशासनाने तुम्हाला ताकद देणं गरजेचं असं कुठले आहेत, थोडक्यात सांगा ना. म्हणजे आमची अपेक्षा केंद्र सरकारकडनं पहिली ही आहे की आत्ता सध्या ही जी परिस्थिती आहे मंदीची,
ह्याच्यामधनं लघुउद्योजकांना केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन ह्यांच्याकडनं भक्कम पाठबळ मिळालं पाहिजे. केंद्र सरकारला आमचं आव्हान आहे की GST बाबतीत आम्ही पहिलं सगळ्यात स्वागत केलं होतं GST, कारण लघुउद्योजक हा सगळे शासनाचे कर आणि गव्हर्नमेंटचे कर भरून व्यवसाय करणारा उद्योजक आहे. त्याचबरोबर सगळे कर जे असतात कुठले पण, जे केंद्र सरकारशी निगडीत असतील, राज्य सरकारशी निगडीत असतील, कॉर्पोरेशनशी निगडीत असतील, 100% आपण कर भरणा करतो. आता आमचं केंद्र सरकारकडनं GST बाबतीत पहिली अपेक्षा आहे की त्यांनी आत्ता जे साधारण 28, 18% आणि 12% हे 3 करांचा दर आमच्याकडे प्रचलित आहे लघुउद्योगांमध्ये, तर साधारण एक त्याच्यामध्ये घट करून 1-12% सर्वसमावेशक दर हा आम्ही विक्री करणाऱ्या वस्तूंसाठी आम्हाला द्यावा. ह्याचबरोबर ज्या एक काही क्लिष्ट अटी आज ज्या GST आहेत, की समजा आमचं आम्ही जर कर भरतो आहे पण आम्ही ज्यांच्याकडनं माल विकत घेतो आहे कच्चा माल, त्यांनी जर उद्या GST भरला नाही तर त्याची पूर्ण जबाबदारी आम्हाला घ्यायला लागते. तर हे पहिलं ही जाचकअट त्यांनी बंद केली पाहिजे. त्याचबरोबर आता एक नवीन कालच एक सर्क्युलर आलेलं आहे की ज्यामध्ये 1 महिन्यामध्ये जर आपण GST भरणा केला नाही, की एखाद्या उद्योजकाने जर 1 महिन्यामध्ये GST कर भरला नाही, त्याला जे काय भरायला लागतो तो, तर 1 महिन्याची त्याला एक नोटीस येईल GST department, आणि त्या 1 महिन्यात जर त्यांनी तो भरणा केला नाही तर त्याचा GST नंबर हा गोठवला जाईल आणि बँक खातं पण गोठवलं जाईल. आजची परिस्थिती पाहता 1 महिन्यामध्ये तर कुठल्याही लघुउद्योजकाला कर भरणं म्हणजे शक्यच नाही आहे, कारण आम्हाला आमच्या जे कस्टमर आहेत त्यांच्याकडनं 4-5 महिन्यानंतर आम्हाला आज पैसे मिळत आहेत. तर केंद्र सरकारला आमची विनंती आहे की लघुउद्योगांना सूट द्यावी आणि त्यांना 3 महिन्यातनं एकदा GST भरायची मुदत द्यावी. त्याचबरोबर राज्य शासनाकडे आमची विनंती आहे की शास्तीकर जो औद्योगिक आस्थापनांना पिंपरी चिंचवड लागलेला आहे, आधीच आमचं मंदिनी कंबरडं मोडलं आहे, त्याच्यामध्ये शास्तीकाराची ही जाचक जी आठ आणि आज जे छळ चालू आहे लघुउद्योजकांचा इथं पिंपरी चिंचवडमध्ये, तर तो पूर्णपणे थांबवावा आणि पूर्वलक्षी प्रभावानी शास्तीकर औद्योगिक आस्थापनांचा रद्द करावा आणि लघुउद्योजकांना ह्या मंदीमधनं दिलासा द्यावा, ही राज्य शासनाला पण आम्ही विनंती करतो. सर, संघटनेच्या माध्यमातून अशा विविध अडचणी सोडवल्या जातात, यामधील कुठल्या अशा प्रामुख्याने अडचणी आहेत की त्या संघटनेने आजपर्यंत सोडवल्या? संघटनेने सर्वप्रथम ज्या पूर्वी एक जकात आपल्याकडं हा एक जकातीचा आपल्याकडं प्रचलित कायदा होता, त्यामध्ये बऱ्याचशा लघुउद्योजकांना त्रास व्हायचा. जकातीमध्ये भरलेलं डिपॉझिट परत मिळणं असेल किंवा जकात भरून माल आतमध्ये आणण्यासाठी अडवणूक केली जायची, म्हणजे इमानदारीमध्ये जकात भरतो आहे तरी तिथं अडवणूक केली जायची, नाही हा हे मशीन 10 लाखाचं नाही, हे मला मशीन 25 लाखाचं आहे. फार अगदी ग्रासरूट लेवलला जाऊन आपण संघटनेच्या माध्यमातून जकातीचा जो लोकांना त्रास होत होता त्या बाबतीत आपण लोकांना दिलासा दिलेला, त्यावेळेस लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. जकातीच्या विरुद्ध एक खूप मोठं आंदोलन आपण इथं उभारलं संघटनेच्या वतीने आणि त्याचा आपण इथं त्याचा आपण रिझल्ट बघितलेला आहे. जकात महाराष्ट्र शासनाने बंद केली, त्यानंतर LBT आणला, LBTच्या विरोधात सुद्धा आपण बरेचसे आंदोलनं केली, त्याच्यामधनं बराचसा दिलासा मिळालेला. LBTसुद्धा आज कॅन्सल झाला आहे. GST आज ज्या जाचक अटी आहे त्याच्याविरुद्धसुद्धा आपण बरेचसे प्रेझेंटेशन करतो आहे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडं, GST कमिटीकडं. त्याच्यामध्ये पण आपण यशस्वी होऊ हे आपलं एक नक्की आपल्याला आशावाद आपण बाळगू शकतो. त्याचबरोबर शास्तीकाराच्या माध्यमातून आपण जे काय प्रयत्न आज करतो आहे की पूर्वलक्षी प्रभावानी 100% शास्तीकर औद्योगिक आस्थापन लागलेला रद्द करावा, ह्या बाबतीत आपण संघटना प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लघुउद्योजकांना जे वीज जी लागती ही सगळ्यात महत्त्वाचं असतं, त्याच्यामध्ये जी दरवाढ झालेली आहे त्यासाठी संघटनेने आत्तापर्यंत 3 वेळा रस्त्यावर उतरून आंदोलनं केलेली आहेत. त्याबाबतीत आत्ता आपण राज्य शासनाच्या एनर्जी सेक्रेटरींशी बोललेलो आहोत, त्याबाबतीत वीज दरवाढ मागे घेण्याबाबतीत ते म्हणजे प्रयत्नशील ते पण आहेत आणि आम्हाला आशा आहे की ते नक्कीच जी वीज दरवाढ केली आहे ती रद्द करतील. आणि आज जे वीज वाहन यंत्रणा जी आपल्या इथं पूर्णपणे कुचकमी झालेली आहे 40 वर्षापूर्वीची आहे, त्यासाठी एक जवळपास 400 कोटीचा आपण निधी MIDC वीज वाहन यंत्रणा पुनर्जीवित करण्यासाठी मागतो आहे, त्यासाठी सुद्धा त्यांनी सकारात्मक प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. निश्चित सर, आपल्या संघटनेच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पिंपरी चिंचवड शहर हे उद्योगनगरी म्हणून ओळखलं जातं, त्यामध्ये उद्योजक संघ जे काही लघुउद्योग संघटना याचा खूप मोलाचा वाटा आहे, जे की उद्योगाला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतात. त्यांनी या मुलाखतीदरम्यान हेच सांगितलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासन विभाग आणि पर्यावरण विभाग यांचं सहकार्य लागायला पाहिजेत, त्यानंतर शास्तीकर सारखा जो जाचक
कर लादला जातो तोही बंद करायला पाहिजे आणि GST ज्या काही सूचना त्यांनी केंद्र आणि राज्य शासनाकडे केलेल्या आहेत निश्चित त्यांच्या वाटचालीसाठी दैनिक प्रभातच्या आणि डिजिटल प्रभातकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.